Okay, hello dear student, good evening to everyone. Okay, now start that's important question for the board examination 2023. Okay, now start the amine chapters. तर आज आपण अमाइन्स आणि नेक्स्ट चॅप्टर बायोमॉलिक्युल्स, तर ह्या दोन चॅप्टरचे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स पाहणार आहोत की जे बोर्डसाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ओके ओके, हॅलो डिअर स्टुडंट, गुड इव्हनिंग टू एव्हरीवन. ओके, नाउ स्टार्ट that's okay, important question for that's from amines. तर राईट द फॉर्म्युला ऑफ द हिन्सबर्ग रिएजंट. तर लास्ट इयर मध्ये हा क्वेश्चन विचारला गेलाय. दॅट्स हिन्सबर्ग. ओके, ठीक आहे, आपण असं करून ती दॅट्स स्टार्टिंग पासून स्टार्ट करू. ओके, दॅट्स क्वेश्चन नंबर 1, 2, 3. दॅट्स अ प्रिव्हियस बोर्ड आज क्वेश्चन. त्यामध्ये अमाइन्स. तर अमाइन्स मध्ये इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, हाऊ इथिल अमाइन प्रिपेअर फ्रॉम मिथिल आयोडाइड. इथिल अमाइन इज प्रिपेअर फ्रॉम मिथिल आयोडाइड. क्वेश्चन 3 मार्क्सचा क्वेश्चन ऍक्च्युअली हा मोठा क्वेश्चन आहे. मिथिल आयोडाइड असेल, CS3 आयोडाइड, and then to form the ethyl amine, CS3 CH2 NH2. रिएक्शन 2 स्टेप मध्ये करायला लागेल. ठीक आहे. देन राइट अ नोट ऑन द गॅब्रियल थॅलामाइड सिंथेसिस. तर गॅब्रियल थॅलामाइड सिंथेसिस ही एक रिएक्शन विचारली गेली. 3 मार्क्स साठी क्वेश्चन आहे. तर ऍक्च्युअली ही पण रिएक्शन 3 स्टेप रिएक्शन आहे. 3 स्टेप मध्ये हा प्रोडक्ट तयार होऊ शकेल. गॅब्रियल थॅलामाइड सिंथेसिस यामध्ये प्रायमरी अमाइन्स तर होतात. ओके, फ्रॉम द अल्किल हॅलाइड्स. गॅब्रियल थॅलामाइड सिंथेसिस 3 मार्क्स क्वेश्चन आहे. हा एक IMP क्वेश्चन आहे. आता हा एक नोट करून घ्या आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. राईट अ शॉर्ट नोट ऑन हॉफमन ब्रोमामाइड डिग्रेडेशन. हा सो मेनी टाइम्स विचारला गेलाय. 13, 17, 18, 13, 2020 असो. 3 मार्क्स क्वेश्चन. हॉफमन ब्रोमामाइड डिग्रेडेशन. तर यामध्ये अमाइडचं कन्वर्जन, अमाइड्स RC डबल बॉन्ड ONH2, अमाइड्स कन्वर्ट इनटू अमाइन्स RNH. दॅट्स अमाइड्स कन्वर्ट इनटू अमाइन्स. हॉफमन ब्रोमामाइड डिग्रेडेशन यासाठी सोडियम हायपोब्रोमाइड पाहिजे तिथे रिएजंट. तर रिएक्शन 3 मार्क रिएक्शन. हाऊ आर द प्रोपेन 1 अमाइन, प्रोपेन 1 अमाइन अँड प्रोपेन 2 अमाइन प्रिपेअर फ्रॉम ऑक्झिम. तर ऑक्झिमचं जस्ट रिडक्शन करायचं. ही प्रोसेस रिडक्शन प्रोसेस आहे. दिस इज द रिडक्शन ऑफ ऑक्झिम्स. तर ऑक्झिमचं रिडक्शन केलं तर प्रोपेन 1 अमाइन तयार होणार आहे, प्रोपेन 2 अमाइन. त्यासाठी तुम्हाला केटो ऑक्झिम घ्यायला लागेल. व्हॉट इज द ऍक्शन ऑफ ऍसिटिक अनहायड्राइड ऑन. ऍसिटिक अनहायड्राइडची ऍक्शन काय असेल. इथिलामाइन अँड डायथिलामाइन. ऍसिटिक अनहायड्राइड असैलेशन रिएक्शन. Particularly acylation reaction takes place then to form the that's N-ethyl, N-acetic acid ना, acetic acid plus that's acylation reaction. तो जस्ट हा 2 मार्कचा क्वेश्चन आहे. रिएक्शन नोट करायला लागेल. व्हॉट इज द ऍक्शन ऑफ फॉलोइंग रिएजंट्स ऑन ॲनलिन. तर ॲनलिनची रिएक्शन काय असेल. ॲनलिन रिएक्शन ब्रोमिन वॉटर, ऍसिटिक अनहायड्राइड, हॉट अँड कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ऍसिड. जस्ट राइट द रिएक्शन ओनली फॉर दॅट्स एक मार्क एक रिएक्शन असेल. 1 मार्क 1 रिएक्शन. व्हॉट विल बी द ऍक्शन ऑफ मिक्सचर ऑफ सोडियम नायट्राइट अँड डायल्यूट HCl ऑन सोडियम नायट्राइट अँड डायल्यूट HCl म्हणजे नायट्रस ऍसिड टेस्ट आहे. HNO2 नायट्रस ऍसिड टेस्ट. ऑन द बेसिस ऑफ नायट्रस ऍसिड इथिलामाइन, ॲनिलीन अँड ट्रायथिलामाइन त्यांची ऍक्शन काय असणार आहे. तर रिएक्शन नोट करायला लागेल 3 मार्क्स साठी. हाऊ आर इथिल अमाइन अँड इथिल मिथिल अमाइन डिस्टिंग्विश बाय युझिंग नायट्रस ऍसिड. इथिल अमाइन हा प्रायमरी अमाइन. दिस इज प्रायमरी अमाइन. इथिल मिथिल अमाइन सेकंडरी अमाइन. नायट्रस ऍसिड बरोबर रिएक्शन झाली तर इथिल अमाइन गिव्स द अल्कोहोल. इथिल मिथिल अमाइन सेकंडरी अमाइन गिव्स द N ऑइली नायट्रोसोअमाइन कंपाउंड. रिएक्शन नोट करायला लागेल 2 मार्क्स साठी. व्हॉट इज द ऍक्शन ऑफ मिक्सचर ऑफ NaNO2 अँड HCl. NaNO2 प्लस HCl म्हणजे नायट्रस ऍसिड टेस्ट. नायट्रस ऍसिड टेस्ट. इथिल अमाइन प्रायमरी अमाइन आहे.
हा ॲरोमॅटिक अमाइन आहे. ओके, इथे तुम्हाला फिनॉल तयार होऊ शकेल. ॲनिलीन बरोबर फिनॉल असेल, इथिलामाइन बरोबर अल्कोहोल आणि डायथिलामाइन येलो ऑइली नायट्रोसो कंपाऊंड. हा 3 मार्क्सचा क्वेश्चन आहे. These are the question 3 marks. What is the action of benzene sulfonic chloride on primary, secondary and tertiary amines? Benzene sulfonic chloride, it is known as a Hinsberg reagent. Hinsberg reagent. तर तुम्हाला हिन्सबर्ग रिएजंटची रिॲक्शन नोट करायची आहे. हा क्वेश्चन IMP क्वेश्चन आहे. हा एक तुमच्या बोर्डला विचारता येऊ शकेल. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. यानंतर what is the action of that's a para-toluene sulfonic chloride? Hinsberg reagent. This is Hinsberg reagent. Hinsberg reagent. Hinsberg reagent on ethylamine and diethylamine. Ethylamine is a primary amine and diethylamine is a secondary amine. तर ethylamine हा प्रायमरी अमाइन आहे आणि डायथिलामाइन हा काय सेकंडरी अमाइन आहे. त्यांचे रिॲक्शन्स नोट करायला लागेल हिन्सबर्ग रिएजंटची. हिन्सबर्ग रिएजंट. आयडेंटिफाय द ए अँड बी इन द फॉलोइंग रिॲक्शन. ए आणि बी आयडेंटिफाय करायचं आहे अँड रिराईट द कम्प्लीट रिॲक्शन. अल्किल हॅलाइड असेल दॅट्स Ag प्लस Cn मायनस AgBr सायनाइड. सायनाइड तयार होईल, रिडक्शन केलं मेंडिस रिडक्शन, अमाइन्स तयार होतील. इथे बी काय असेल अमाइन्स CH3 CH2 then NH2 अमाइन्स तयार करायचे. हिन्सबर्ग रिएजंट. तर ओके, तर ॲक्च्युली हा काय असेल, सॉरी दॅट्स अ मेंडिस रिडक्शन. तर रिॲक्शन काय असेल मेंडिस रिडक्शन. मेंडिस रिडक्शन. राइट अ शॉर्ट नोट ऑन हॉफमन एलिमिनेशन. तो हॉफमन एलिमिनेशन रिॲक्शन असेल. राइट अ शॉर्ट नोट ऑन हॉफमन एलिमिनेशन. तर क्वेश्चन 3 मार्क्सचा क्वेश्चन आहे. हॉफमन एलिमिनेशन आपल्या टेक्स्टमध्ये डायरेक्ट नोट केलंय. हॉफमन एलिमिनेशन, बीटा एलिमिनेशन. हाऊ विल यू कन्वर्ट ॲसिटॉल्डॉक्झिम इनटू इथिलामाइन. रिडक्शन करायला लागेल ॲसिटॉल्डॉक्झिम इनटू इथिलामाइन. 1 मार्क क्वेश्चन. ऑक्झिमचं रिडक्शन करायला लागेल. देन विल गेट इथिलामाइन. व्हॉट इज द ॲक्शन ऑफ बेन्झीन सल्फोनिक क्लोराइड. बेन्झीन सल्फोनिक क्लोराइड on ethanamine. Hinsberg reagent. Benzene sulfonic chloride. Hinsberg reagent. Hinsberg reagent. Write a chemical reaction involved in the formation of ethylamine using acetaldioxime. Formation of ethylamine using acetaldioxime. Reduction करायला लागेल. This is a reduction process. रिॲक्शन नोट करायला लागेल 1 मार्क्ससाठी रिॲक्शन. डिफाइन क्वाटर्नरी अमोनियम सॉल्ट. क्वाटर्नरी अमोनियम सॉल्ट डिफाइन करायचं आहे. डिफाइन क्वाटर्नरी अमोनियम सॉल्ट 1 मार्क्स. राइट अ केमिकल रिॲक्शन इन्वॉल्व इन द कन्वर्जन ऑफ ॲसिटॉक्झिम इनटू आयसोप्रोपिलामाइन. ॲसिटॉक्झिम इनटू आयसोप्रोपिलामाइन. रिडक्शन जस्ट सो सिंपल बाय रिडक्शन ऑफ ॲसिटॉक्झिम टू यूज आयसोप्रोपिलामाइन. राइट रिॲक्शन टू प्रिपेअर इथेनामाइन फ्रॉम प्रोपेनामाइड. अमाइडचं रिडक्शन करायचं तुम्हाला. सोडियम हायपोब्रोमाइड घ्यायला लागेल कारण स्टेप डाऊन रिॲक्शन. यामध्ये 3 कार्बन आहे, इथे 2 कार्बन आहे. ओके, अमाइडमध्ये 3 कार्बन आहे. ओके, अमाइनमध्ये किती कार्बन आहे 2 आणि नंतर अमाइडमध्ये 3 आहे. रिडक्शन करायला लागेल पण तुम्हाला हॉफमन ब्रोमामाइड डिग्रेडेशन करायला लागणार आहे. 1 मार्क क्वेश्चन. जस्ट राइट द रिॲक्शन ओनली. राइट रिॲक्शन टू प्रिपेअर द इथेनामाइन. इथेनामाइन फ्रॉम एसिटोनाइट्राइल. रिडक्शन करायला लागेल नायट्रोइथेन. इट इज ऑल्सो रिडक्शन बाय युजिंग द टिन HCl घ्या, आयर्न HCl. क्वेश्चन 2दा विचारला 2021 2022 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. रिॲक्शन नोट करायला लागते ना आपला. इथे रिॲक्शन अपेक्षित आहे. त्यानंतर अजून प्रिव्हियस बोर्ड दॅट्स प्रिव्हियस बोर्ड आज क्वेश्चन्स मध्ये राइट अ फॉर्म्युला ऑफ हिन्सबर्ग रिएजंट. हिन्सबर्ग रिएजंटचा फॉर्म्युला. राइट द फॉर्म्युला ऑफ हिन्सबर्ग रिएजंट. क्वेश्चन 1 मार्क जुलै 2022 चा क्वेश्चन आहे. राइट केमिकल रिॲक्शन फॉर कार्बिलामाइन टेस्ट. तर कार्बिलामाइन टेस्टची केमिकल रिॲक्शन नोट करायची. केमिकल रिॲक्शन फॉर कार्बिलामाइन टेस्ट.
Question July 2022 1 marks. This is very important question asked in the previous exam. Okay, complete the reaction. R-NO2 10 HCl इथे नोट करायला लागेल RNH2. RNH2 किती हायड्रोजन घ्यायला लागेल तुम्हाला? दॅट्स अ प्लस टॉइस H2O जागा बनवलंय तर इथे 6 हायड्रोजन, 6 नेसंट हायड्रोजन. This is reduction process. This is reduction process. So simple reaction. Complete the reaction. तर हे सर्व क्वेश्चन्स बोर्डचे क्वेश्चन्स आहे, प्रिव्हियस इयर बोर्ड क्वेश्चन. दिस आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. तर प्लीज हे क्वेश्चन सॉल्व्ह करा. यापेक्षा वेगळे क्वेश्चन्स कोणतेच नसतात बोर्डसाठी. काही एमसीक्यूचे क्वेश्चन घेऊ आपण. प्रिव्हियस बोर्ड आज क्वेश्चन्स मध्ये एमसीक्यूज क्वेश्चन. आयडेंटिफाय द कंपाउंड बी इन द फॉलोइंग सिरीज ऑफ रिएक्शन. फॉलोइंग सिरीज ऑफ रिएक्शन्स मध्ये आयडेंटिफाय द दॅट्स ओके. तर हे सर्व क्वेश्चन एमसीक्यूज लेवलचे क्वेश्चन्स आहे. आयडेंटिफाय द कंपाउंड बी इन द फॉलोइंग सिरीज ऑफ रिएक्शन. प्रोपेन नाइट्राइल, सोडियम प्लस अल्कोहोल, दॅट्स मेंडिस रिडक्शन. NaNO2 प्लस डायल्यूट HCl अमाइन्स असेल, देन टू फॉर्म द अल्कोहोल कंपाउंड Na2 प्लस डायल्यूट HCl ना. ओके, प्रोपेन नाइट्राइल, M प्रोपिल अल्कोहोल. तर हा कंपाउंड तर होणार M प्रोपिल अल्कोहोल. आयडेंटिफाय द विकेस्ट बेस अमॉंग द फॉलोइंग. यांच्यापैकी विकेस्ट बेस कोण आहे? एमसीक्यूज क्वेश्चन आहे. विकेस्ट बेस. द अमाइन विच रिएक्ट विथ द नाइट्रस ऍसिड टू गिव्ह द येलो ऑइली कंपाउंड. येलो ऑइली असेल तर सेकंडरी असेल ना, बरोबर, सेकंडरी. मग सेकंडरी अमाइन कोण आहे यामध्ये? डायमिथिल अमाइन. डायमिथिल अमाइन. डायमिथिल अमाइन इज अ सेकंडरी अमाइन. Which of the following amines eat the foul smelling product? Foul smelling म्हणजे कोणते कोणता? कार्बिल अमाइन, बरोबर. फाउल स्मेलिंग प्रोडक्ट विथ हॅलो फॉर्म अँड अल्कोहोलिक KOH. गेट इट इवन. तर दिस इज नोन ॲज अ कार्बिल अमाइन टेस्ट. पण तो कोण दाखवतो? कार्बिल अमाइन टेस्ट. प्रायमरी अमाइन. विच वन इज द प्रायमरी अमाइन? इथिल अमाइन इज द प्रायमरी अमाइन. Which of the following compound is not prepared by action of alcoholic ammonia on alkyl halides? तर अल्किल हलाइड अल्कोहोलिक अमोनिया कोणती नसेल ऍक्शन ऑफ. तर दिस इज अ CH3NH2, CH3CH2NH2. तर हे दोन्ही पण प्रायमरी आहे. नंतर हा कोण आहे? दॅट्स ठीक आहे, नॉट प्रिपेअर्ड. तर हे सर्व कोण आहे? दॅट्स स्ट्रेट चेन मध्ये CH3 CH2 CH2. not prepared by action of alcoholic ammonia on alkyl halides. When primary amines react with the chloroform in alcoholic KOH, the product is the primary amine, chloroform, KOH, isocyanide and isocyanide. Isocyanide test. Okay, this is very important question. Isocyanide test. In the following reaction, the compound B is. In the following reaction, the compound B is. B काय असेल? तर this is the hydroxylamine. हा OH, हा हायड्रोजन. हायड्रोक्सिलामाइन A. आणि A चं रिडक्शन केलं, then to form the amines compound CH3, that's CH2NH2. तर B is amine. CH3 CH2 CH2NH2. Okay, propane 1 amine. This is propane 1 amine. And this is the Mendes reduction. हायड्रोक्सिलामाइन चं तुम्हाला ओके दॅट्स ऑक्सिडेशन म्हणजे थोडक्यात रिडक्शन करायला लागेल. तर या स्टेपला काय? कंडेन्सेशन रिएक्शन. या स्टेपला काय असणार आहे? रिडक्शन रिएक्शन. तर दिस इज द रिडक्शन रिएक्शन. The number of moles of methyl iodide required to prepare tetramethyl ammonium iodide from 1 mole of methylamine. मिथिलामाइन पाहिजे 1 मोल मिथिलामाइन आणि टेट्रा पाहिजे ना, 3 पाहिजे. दॅट्स 3. टेट्रा स्टँड फॉर 4. तर इथे 4 असेल, मिथिल मध्ये 1 आहे, त्यामुळे तुम्हाला किती पाहिजे? टोटल 3 पाहिजे. देयरफॉर 3 रिक्वायर्ड.
क्वेश्चन मार्च 2020 चा आहे. aniline on treatment with bromine water at room temperature. Aniline on treatment with bromine water at room temperature, then to form 2,4,6 tribromo aniline. कार्बिलामाइन टेस्ट इज गिवन बाय. कार्बिलामाइन टेस्ट कोण दाखवते? क्वेश्चन सप्टेंबर 2021. कार्बिलामाइन टेस्ट इज गिवन बाय. It is given by the primary amines. It may be aromatic or aliphatic. Aniline. Aniline is the answer. Acid anhydride on reaction with primary amine. Acid anhydride on reaction with primary amine gives the compound having functional group. The primary amine बरोबर react झाला acid anhydride, then to form the amide. तर त्यामध्ये amide functionality group introduce होते. The question March 2022 चा आहे. The most basic amine among the following. यांच्यापैकी most basic amine कोण असेल? The secondary amine is the most basic. So this is that's secondary amine. Question July 2022. Okay, these are the questions. हे सर्व क्वेश्चन्स आहे, हे सर्व बोर्डचे क्वेश्चन्स आहे. These are the board previous year questions from amines. अमाइनचे अजून काही IMP क्वेश्चन एक देतो मी आपल्याला, ते एक तुम्ही सॉल्व करा. You will get the maximum score. अमाइनच्या दुसरे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स कोणते? तर त्यामध्ये MCQच क्वेश्चन्स आहे. तर द फॉलोइंग अमाइन्स इज अ प्रोडक्ट ऑफ गॅब्रियल थॅलामाइड सिंथेसिस, प्रायमरी अलिफॅटिक अमाइन्स. Mendes reaction is used to convert. The Mendes reaction is used to convert the alkyl cyanide into amines. Alkyl cyanide चे कन्वर्जन कशामध्ये? अमाइन्स मध्ये. आन्सर दिलेत मी, चेक करा एकदा आपण. Aniline on reaction with bromine water. Aniline on reaction with bromine water 2,4,6 tribromo aniline. Very answer, okay, very short answer type question मध्ये क्वेश्चन असेल. very short answer question मध्ये 1 mark question. Name the process of breaking the carbon halogen bond by ammonia in presence of amine. तर कार्बन हॅलोजन बॉन्ड ब्रेक होतो, त्या प्रोसेसला काय म्हणतात? तर दिस प्रोसेस नोन ॲज अमोनोलायसिस. अमोनोलायसिस. Write the name of reaction in which the aromatic primary amines produce offensive smell. The aromatic primary amine produce the offensive smell known as the carbylamine test. Name of reaction carbylamine test or carbylamine reaction. आणि एक नंबरची रिएक्शन आहे ती हॉफमन अमोनोलायसिस रिएक्शन. एक मार्क्सचा क्वेश्चन आहे. Write the number of moles of ethanol chloride required for complete acylation of N, dimethyl aniline. 0 नंबर ऑफ मोल्स इथेनॉल क्लोराइडचे किती पाहिजे? 0 पाहिजे, कारण तो टर्शरी अमाइन ना. दिस इज टर्शरी अमाइन N, dimethyl aniline. Write the name of the gas evolve. Write the name of the gas evolve when primary amine react with the nitrous acid. Gas, nitrogen gas. Write the structure of Hinsberg reagent. Hinsberg reagent चं स्ट्रक्चर काय? बेन्झीन सल्फोनिक क्लोराइड स्ट्रक्चर ड्रॉ करायचं. राइट द ऑर्डर ऑफ रिएक्टिव्हिटी ऑफ अल्किल हॅलाइड विथ अमोनिया. अल्किल हॅलाइड बरोबर अमोनियाची ऑर्डर काय असेल? व्हॉट इज द ऑर्डर? तर प्रायमरी सेकंडरी टर्शरी का टर्शरी सेकंडरी प्रायमरी? ऑर्डर नोट करायची. जस्ट 1 मार्क साठी क्वेश्चन आहे. दिस इज फॉर ऑर्डर. व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन 2 मार्कच्या क्वेश्चन मध्ये. Write the reaction to bring about the following conversions. Aniline to sulfanic acid. Aniline to sulfanic acid. Just 2 मार्कला असेल हा क्वेश्चन ना. 2 1 मार्कला. मिथिल क्लोराइड टू इथेनामाइन. मिथिल क्लोराइड टू इथेनामाइन. अमोनियाची रिएक्शन करायला लागेल. एक्सप्लेन कार्बिलामाइन रिएक्शन. ही तर माहिती आहे तुम्हाला. कार्बिलामाइन रिएक्शन प्लीज नोट करून घ्या आपण. कार्बिलामाइन रिएक्शन. What is the action of nitrous acid with isopropylamine? Nitrous acid, isopropylamine. Then to form the isopropyl alcohol. Write the reaction to bring about the following conversions. Nitroalkane to alkylamine. Nitroalkane to alkylamine. Alkyl cyanide to alkylamine. Just write the reaction for 1 marks.
Write a short, okay, that's answer the question in the that's the 3 mark. Distinguish between ethanamine, diethylamine and the triethylamine using Hinsberg reagent. तर हा क्वेश्चन IMP क्वेश्चन करून ठेवा आपण. 3 मार्क्सचा क्वेश्चन आहे. शॉर्ट आन्सर क्वेश्चन. That's the 3 marks मध्ये. Write reaction to bring about the following conversions. Acetamide to ethylamine, acetamide to methylamine. हे कन्वर्जन, हे दोन्ही पण इम्पॉर्टंट कन्वर्जन आहे, लक्ष द्या. So this is very important question for 3 marks also. Explain Hofmann exhaustive alkylation with suitable example. Hofmann's exhaustive alkylation with suitable reactions. Explain nitration of aniline. Aniline nitration explain करायचं आहे. Explain nitration of aniline. हे क्वेश्चन 3 मार्कचे क्वेश्चन आहे. Write the reaction for preparation of para-nitroaniline. Write reaction for the preparation of para-nitroaniline. यानंतर ओके लॉंग आन्सर क्वेश्चन मध्ये राइट रिएक्शन फॉर प्रिपरेशन ऑफ इथेनामाइन यूजिंग गॅब्रियल थॅलामाइड सिंथेसिस. गॅब्रियल थॅलामाइड सिंथेसिस नोट करायचे. व्हाय कॅनॉट ॲनिलीन बी प्रिपेअर बाय गॅब्रियल थॅलामाइड सिंथेसिस. तर तुम्ही गॅब्रियल मेथडनी ॲनिलीन का तयार करू शकत नाही, कारण इट इज ॲरोमॅटिक अमाइन ना. वाय, ओके, व्हॉट इज द रिझन. हा क्वेश्चन 4 मार्कला येऊ शकतो. गॅब्रियल थॅलामाइड सिंथेसिस. एक्सप्लेन हॉफमन एलिमिनेशन रिएक्शन विथ सुटेबल एग्जाम्पल. तो हॉफमन एलिमिनेशन रिएक्शन आहे, सुटेबल एग्जाम्पल द्यायचं. दीज आर द 4 मार्क्स क्वेश्चन. ठीक आहे, तर दीज आर द क्वेश्चन्स, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स विल बी आस्क्ड फॉर युअर एक्झामिनेशन. त्यानंतर अजून काही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स यामध्ये. तर एक क्वेश्चन घ्या आपण. एक क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे, हे सॉल्व करा आपण. ह्या क्वेश्चन मध्ये ओके, विच टाइप ऑफ अमाइन डज प्रोड्यूस नाइट्रोजन गॅस व्हेन ट्रीटेड विथ HNO2. ओके, विच टाइप ऑफ अमाइन्स डज प्रोड्यूस, कोणता, प्रायमरी, सेकंडरी का टर्शरी. आन्सर दिलेत मी इथे गिवन, आपण चेक करा. कार्बिलामाइन टेस्ट इज गिवन बाय, कार्बिलामाइन टेस्ट इज गिवन बाय प्रायमरी अमाइन्स. विच ऑफ द फॉलोइंग कंपाउंड डज नॉट रिएक्ट विथ एसिटिल क्लोराइड. एसिटिल क्लोराइड बरोबर कोण रिएक्ट होणार नाही. टर्शरी अमाइन, दिस इज टर्शरी अमाइन. Which of the following compounds will dissolve in aqueous NaOH after undergoing reaction with Hinsberg reagent. Aqueous NaOH ना, ethylamine, तो acidic असेल. Answer in the one sentence मध्ये write reaction of paratoluene sulfonic chloride with diethylamine. Paratoluene sulfonic chloride, PTSA किंवा Hinsberg reagent. This is Hinsberg reagent. How many moles of ethyl bromide are required to convert ethanamine to N, N dimethyl ethanamine? किती मोल पाहिजे? How many moles? Hofmann exhaustive alkylation. Which amine does produce ethanamine by Hofmann bromamide degradation reaction? Which amine does produce? Primary amines. तो कोण असेल? methylamine. CH3NH2. Next, predict the product of the following reaction. Nitrobenzene, TnHCl, aniline. इथे कोणता कंपाउंड तयार होणार आहे? aniline. The aniline compound is formed. Benzene ring and then this is NH2. Benzene ring plus NH2. Write balanced chemical equation for the action of. Write balanced chemical equation for the action of dilute H2SO4 on diethylamine. Dilute H2SO4 on diethylamine. Diethylamine is a secondary amine. Answer the following questions. Identify the A and B in the following reaction. C6H5CH2Br alcoholic, okay, potassium cyanide. K plus Cl minus हा Br आणि पोटॅशियम रिमूव्ह करा, सायनाइड अटॅच करा. सोडियम प्लस इथेनॉल रिडक्शन करा, मेंडिस रिडक्शन
विल गेट द अमाइन. बी हा अमाइन असेल. राईट रिॲक्शन टू कन्वर्ट द ॲसिटिक ॲसिड into methylamine, acetic acid into methylamine. Explain Gabriel thalamide synthesis. Gabriel thalamide synthesis explain करायचे. Explain carbylamine reaction with suitable example. Carbylamine reaction suitable example. Write reaction to convert methenamine to ethenamine, aniline to para-bromo-aniline. हे दोन्ही पण important conversion आहे. Complete the following reaction. C6H5NH2 aniline plus Br2. Explain ammonolysis of alkyl halide. Alkyl halides, okay, ammonolysis करायचे. Alkyl halide plus ammonia. Then to form the primary, secondary, tertiary amines. Write reaction to convert the ethylamine into methylamine. Ethylamine into methylamine. दोन स्टेप मध्ये कन्वर्जन करायला लागेल. 2 steps. Write reaction to prepare the ethylamine. हा question IMP question है. This is very important question. Write reaction to prepare ethanamine from acetonitrile, nitroethane and propanamide. हा IMP question है. What is the action of acetic anhydride on ethylamine, diethylamine and triethylamine? Acetic anhydride ची reaction काय असेल? Distinguish between ethylamine, diethyl, triethyl using Hinsberg reagent. Write action to bring about the following conversions. Aniline into para-nitroaniline and aniline into sulfanic acid. Aniline into sulfanic acid. तर प्लीज हे कन्वर्जन करता आले पाहिजे तुम्हाला. आता हे कन्वर्जनचे तुम्हाला मार्क्स पण मिळतील. ते इव्हन क्वेश्चन्स इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे. तर हे एवढे सर्व जे क्वेश्चन दिलेत मी आपल्याला हे एक सर्व IMP क्वेश्चन्स आहे. याच्यानंतर अजून काही क्वेश्चन्स आहे पहा त्यामध्ये. तर अमाइन्स मध्ये मी अजून काही क्वेश्चन देतो आपल्याला. ते एक क्वेश्चन करा. तर त्यामध्ये राईट द केमिकल इक्वेशन्स फॉर the chemical equation. Write the chemical equation for reaction of alcoholic ammonia plus ethylamine and ammonolysis of benzyl chloride followed by reaction with the 2 moles of methyl iodide. Just write the reaction. हे दोन्ही पण क्वेश्चन IMP क्वेश्चन आहे. तुमच्या एक्झाम मध्ये विचारते नाही. Why is ammonolysis of alkyl halide not suitable method for preparation of primary amines? It is not a suitable method. Why it is not a suitable method? Write in the that's 1 to 2 lines and write the reaction also. Tertiary butylamine, okay, bromide is treated with alcoholic ammonia. Isobutene is formed. Explain. Isobutene तयार होतो का? What is the reason? How is alkyl halide converted into alkyl cyanide? Alkyl halide converted into alkyl cyanide. Write reaction to convert methyl bromide into ethylamine. Methyl bromide into ethylamine. Also comment on number of carbon atom in the starting compound and the product. Identify the A and B in the following reaction. तर हे दोन्ही पण क्वेश्चन ओके इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. IMP क्वेश्चन आहे. विचारले त्याच्यावर क्वेश्चन्स. पोटॅशियम सायनाइड काय असेल, सिल्वर नायट्रेट काय असेल. ठीक आहे. हे करा आपण प्लीज. हे क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. राईट द रिॲक्शन ओके केमिकल इक्वेशन फॉर द फॉलोइंग कन्वर्जन्स. तर याच्यामध्ये काही कन्वर्जन दिलेत. मिथिल क्लोराइड टू इथिल अमाइन, बेन्झामाइड टू ॲनिलीन, 1,4-डायक्लोरोब्युटेन टू हेक्सेन 1,6 डायमाइन, बेन्झामाइड टू बेन्झिलामाइन, बेन्झामाइड टू बेन्झिलामाइन. ओके कन्वर्जन करता आले पाहिजे प्लीज आपल्याला, कारण कन्वर्जन इम्पॉर्टंट आहे. हा हे कन्वर्जन्स आहे त्यामध्ये. Okay, convert the following. Excess of ethyl iodide, methyl iodide. Complete the following reaction. तर हे complete the following reaction मध्ये पण आहे. तर एक क्वेश्चन IMP क्वेश्चन. Moist silver oxide, Hofmann bromomide degradation. Elimination करा, beta elimination. Write the carbylamine reaction using the aniline as a starting material. Carbylamine reaction नोट करायची, पण aniline घ्यायचं आहे तिथे.
व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ नायट्रस ॲसिड? नायट्रस ॲसिडचा फॉर्म्युला काय? HNO2. कॅन नायट्रस ॲसिड बी स्टोअर इन बॉटल? नायट्रस ॲसिड बॉटलमध्ये स्टोअर करता येतं का? नाही. नो, बिकॉज इट इज हायली अनस्टेबल. ArNH2 then N2H plus Cl minus. इथं काय असेल? HNO2, नायट्रस ॲसिड, NaNO2 plus HCl. HCl, cuprous chloride, H3PO2, then write the reaction. तर रिॲक्शनला 1 मार्क मिळतील तुम्हाला. The acid base indicate, okay, methyl orange is an azo dye. How it is prepared? तर हा azo dye कशापासून तयार करायचा? ओके, तर हा एक क्वेश्चन आपण घेऊ शकता. Why do tertiary amine that's not react with benzene sulfonic chloride? Tertiary amine not react with benzene sulfonic chloride. What is the reason? How will you distinguish between methylamine, primary amine, secondary amine and tertiary amine using Hinsberg test? तर हिन्सबर्ग टेस्ट बरोबर जर का रिॲक्शन केली तर हाऊ विल यू डिस्टिंग्विश प्रायमरी, सेकंडरी अँड टर्शरी अमाइन्स? ओके, यासाठी तुम्हाला रिॲक्शन नोट करायला लागेल. राईट द स्कीम फॉर दॅट्स अ प्रिपरेशन ऑफ पॅराब्रोमोॲनिलीन फ्रॉम ॲनिलीन. पॅराब्रोमोॲनिलीन फ्रॉम ॲनिलीन. जस्टिफाय युअर आन्सर. Okay, can aniline react with that's Levy's acid? Aniline can react with Levy's acid. Why aniline does not undergo the Friedel-Crafts reaction using aluminium chloride? तर हा एक IMP क्वेश्चन आहे. Why aniline does not react with the undergoes the Friedel-Crafts reaction by using aluminium chloride? Yes, these are the questions. तर एवढे क्वेश्चन्स करा आपण चांगले. एवढे अमाइनचे क्वेश्चन्स आहे, एवढे सफिशियंट क्वेश्चन्स आहे. सिन्सिअरली सॉल्व करा, विल गेट द दॅट्स मॅक्झिमम स्कोर. कारण मोस्ट ऑफ क्वेश्चन हेच येतात, रिपीट होतात. नेक्स्ट क्वेश्चन, ओके, नेक्स्ट पार्टमध्ये तर अमाइन्सचं क्लासिफिकेशन, थोडं बेसिक कॅरेक्टर, इव्हन त्याचे हे असेल. त्याच्यानंतर अजून काही अमाइन्समध्ये IUPAC नेमचा पार्ट आहे. तर यामध्ये हे काही क्वेश्चन्स आहेत. एक्सप्लेन द बेसिक नेचर ऑफ अमाइन्स. एक्सप्लेन बेसिक नेचर ऑफ अमाइन्स. क्वेश्चन सो मेनी टाइम्स विचारला गेला क्वेश्चन आहे. राईट रेझोनेशन स्ट्रक्चर ऑफ ॲनिलीन. ॲनिलीनचं रेझोनन्स स्ट्रक्चर ड्रॉ करायचं आहे 1 मार्कसाठी. जस्ट ड्रॉइंग फॉर 1 मार्क. बेसिक नेचर ऑफ अमाइन्स अँड रेझोनन्स स्ट्रक्चर ऑफ अमाइन्स 1 मार्क्ससाठी. ओके, राईट द स्ट्रक्चर ऑफ दॅट्स फिनिल मिथेनामाइन. 1 मार्कचा क्वेश्चन आहे. फिनिल मिथेनामाइन. व्हॉट आर अमाइन्स? अमाइन्स म्हणजे काय? डेफिनेशन 1 मार्क्ससाठी. आणि IUPAC नेम एक विचारलंय तुम्हाला. क्वेश्चन नोव्हेंबर 2022चा 20. तर दीज आर द क्वेश्चन्स. हे क्वेश्चन्स आहे. MCQला हा क्वेश्चन विचारला गेला ह्या वर्षी 2022ला. द मोस्ट बेसिक अमाइन अमंग द फॉलोइंग इज. द मोस्ट बेसिक अमाइन, यांच्यापैकी मोस्ट बेसिक अमाइन कोणता आहे? तर सेकंडरी अमाइन इज द मोस्ट बेसिक अमाइन. तर हा सेकंडरी अमाइन आहे, तो मोस्ट बेसिक अमाइन आहे. अंडरस्टूड? तर दिस इज आन्सर. तर प्लीज हे क्वेश्चन चांगले करा आपण, कारण हे क्वेश्चन्स एक्झाममध्ये सेम ॲज इट इज रिपीट पण होतात. देन नंतर तुम्हाला मी काही अजून एक्स्ट्रा क्वेश्चन्स देतो, ते एक सॉल्व करा आपण अमाइन्समध्ये. म्हणजे अमाइन्सचा हा पार्ट तुमचा कम्प्लीट होऊ शकेल. तर अमाइन्समध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चनमध्ये द स्ट्रॉंगेस्ट बेस अमंग द फॉलोइंग इज. यांच्यापैकी स्ट्रॉंगेस्ट बेस कोण आहे? मी आन्सर्स नोट केले तिथे, पण आपण क्रॉस चेक व्हेरीफाय करू शकता. स्ट्रॉंगेस्ट बेस अमंग द फॉलोइंग. द टाइप ऑफ आयसोप्रोपिल अमाइन इज. तर हा आयसोप्रोपिल अमाइन कोण आहे? द टाइप ऑफ द आयसोप्रोपिल अमाइन इज अ प्रायमरी अमाइन. Tertiary amines have lowest boiling point because.
टर्शरी अमाइनचा बॉइलिंग पॉइंट लोएस्ट आहे का? बिकॉज दे possess द इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग. Lowest boiling point, they possess intermolecular hydrogen bonding. Absence of do not possess the intermolecular hydrogen bonding. हे पाहिजे, they do not possess intermolecular hydrogen bonding. Very short answer questions मध्ये arrange the following compound in increasing order of their boiling points. Ethyl alcohol, ethanamine, ethanoic acid, ethane. Okay, very short answer question type याच्यामध्ये, that's a 2 marks question मध्ये explain the basic nature of amines. अमाइनचं बेसिक नेचर काय असेल? राईट द IUPAC नेम ऑफ पॅराटोलिडाइन अँड ट्रायमिथिला अमाइन. तर तुम्हाला स्ट्रक्चर ड्रॉ करता आले पाहिजे. IUPAC नेम देन स्ट्रक्चर, दॅट्स द पॅराटोलिडाइन अँड द ट्रायमिथिला अमाइन. तर हे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, IMP क्वेश्चन्स आहे. Write IUPAC name of the NH2CH2 6NH2. याचा IUPAC नेम नोट करायचे. How are amines classified depending on the functional group? Give one example each of the amine classes. तर प्रत्येकांचे एक एक नेम नोट करायचे. हा क्वेश्चन 3 मार्क्सचा क्वेश्चन मध्ये जाऊ शकेल. दॅट्स अ फंक्शनल ग्रुप आणि 1 एक्झाम्पल्स. लॉंग आन्सर क्वेश्चन्स मध्ये एक्सप्लेन बेसिसिटी ऑफ अमाइन्स विथ द सुटेबल एक्झाम्पल्स. बेसिसिटी ऑफ अमाइन्स. राईट द फॅक्टर्स इन्फ्लुएन्सिंग द बेसिसिटी ऑफ अमाइन्स. अमाइनची बेसिसिटी कशावर डिपेंड्स असेल? ठीक आहे, तर हे काही क्वेश्चन्स आहे त्यामध्ये. तर दीज आर द व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. त्याच्यानंतर अजून काही क्वेश्चन देतो मी आपल्याला, ते एक आपण सॉल्व करा, म्हणजे विल गेट द मॅक्सिमम स्कोर. The hybridization of nitrogen in the primary amine is. The hybridization of nitrogen in the primary amine is. Primary amine मध्ये नायट्रोजनचं hybridization काय असणार आहे? What are the hybridization? The hybridization of nitrogen in the primary amine is sp, sp2, sp3, sp3d. What type of hybridization? Isobutyl amine is an example of. Isobutyl amine काय असेल? Primary, secondary, tertiary. What type of hybridization of the isobutyl amine? Which of the following compound has the highest boiling point? Highest boiling point कोणाचं असेल? Which of the following has the highest basic strength? Basic strength कोणते असेल? Which shows the highest basic strength? Answer in the one sentence मध्ये questions हे असतील. Write the order of basicity of aliphatic alkyl amines in gaseous phase. Gaseous phase मध्ये ऑर्डर काय असेल? Aliphatic alkyl amines in gaseous phase. Why are primary aliphatic amines stronger bases than ammonia? Primary aliphatic amines हे काय stronger base than ammonia. Why? What is the reason? Write IUPAC name of benzylamine. Benzylamine चा IUPAC नेम नोट करायचं. 1 मार्कले क्वेश्चन असते ना हे. Arrange the following amines. Increasing order of boiling points. यांची बॉइलिंग पॉइंटची ऑर्डर नोट करायची. एम प्रोपिल इथिलामाइन, ट्रायमिथिलामाइन. अरेंज द फॉलोइंग अमाइन्स इन द इंक्रीजिंग ऑर्डर ऑफ द पीकेबी व्हॅल्यूज. तर यांची पीकेबी व्हॅल्यूज नोट करायची. इंक्रीजिंग ऑर्डर पीकेबी व्हॅल्यूज. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून क्वेश्चन्स यामध्ये. Explain the basic nature of amines with suitable examples.
The basic nature of amines with suitable example. राइट द IUPAC नेम फॉलोइंग अमाइन्स. तर हे IUPAC खाली कंपाऊंड दिलेत, मी यांचे IUPAC नेम्स नोट करता आले पाहिजे तुम्हाला. व्हॉट आर देअर IUPAC नेम्स? ओके, जस्ट 1 minute. ओके, तर यांचे IUPAC नेम्स नोट करता आले पाहिजे. राईट द IUPAC नेम ऑफ द फॉलोइंग अमाइन्स. तर फॉलोइंग अमाइन्स मध्ये हा एक अमाइनचा स्ट्रक्चर आहे. तर दीज आर द अमाइन्स CH3 CH2N CH3 CH2 CH2 CH3. नेक्स्ट CH3. यांचे IUPAC नेम्स नोट करता आले पाहिजे. राईट, CH3 CH3 CH2 NH2. तर प्लीज हे यांचे IUPAC नेम्स एक तुम्ही लक्षात ठेवा, नोट करा. व्हॉट आर अमाइन्स? अमाइन्स म्हणजे काय? व्हॉट आर अमाइन्स? डेफिनेशन, व्हॉट आर अमाइन्स? हाऊ आर दे क्लासिफाईड? व्हॉट आर अमाइन्स? हाऊ आर दे क्लासिफाईड? राईट IUPAC नेम्स ऑफ द फॉलोइंग अमाइन्स. तर यांचे IUPAC नेम्स नोट करता पाहिजे तुम्हाला. ठीक आहे, तर दीज आर द IUPAC नेम्स. विचारला हा क्वेश्चन. What are amines? How are they classified? Next is the IUPAC names of the following amines. Okay, so this is very important questions. तर हे important questions आहे, यांचे तुम्हाला IUPAC नेम्स नोट करता आले पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर अजून यामध्ये इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. हां, त्याच्यानंतर हे क्वेश्चन्स तुम्ही आपण नोट करून घ्या. एक जस्ट प्रॅक्टिस म्हणून सॉल्व्ह करा. व्हॉट आर द टाइप्स ऑफ अमाइन्स? अमाइन्सचे टाइप्स कोणकोणते? क्लासिफाय द फॉलोइंग अमाइन्स ॲज सिंपल, मिक्स, प्रायमरी, सेकंडरी, ॲलिफॅटिक, ॲरोमॅटिक. ठीक आहे, अमाइन्सचं व्हॉट आर टाइप्स ऑफ अमाइन्स? क्लासिफाय द फॉलोइंग अमाइन्स ॲज सिंपल, मिक्स, प्रायमरी, ॲलिफॅटिक, ॲरोमॅटिक. सो मेनी एक्झाम्पल्स इज देअर. ठीक आहे, तर हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे कोणते प्रायमरी, कोणते सेकंडरी, टर्शरी. आयसोप्रोपिल अमाइन्स इज 1 degree amine, but isopropyl alcohol is secondary alcohol. Why? Explain. Draw possible structure of all the possible isomers. All the isomers of C4H11N. Write their common as well as IUPAC names. Arrange the following. तर हे फॉलोइंग अरेंज करायचे तुम्हाला. इंक्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर बॉइलिंग पॉइंट्स, डिक्रीजिंग ऑर्डर ऑफ बॉइलिंग पॉइंट्स आणि इंक्रीजिंग ऑर्डर ऑफ सोल्युबिलिटी इन वॉटर. दोन्ही पॉइंट नोट करायचे तुम्हाला, सोल्युबिलिटी इन वॉटर अँड decreasing order of the boiling points. Which compound from the following pair is a stronger base in aqueous medium? Stronger base पाहिजे तो aqueous medium मध्ये. Which compound from the following pair is stronger base in aqueous medium? Next. In aqueous medium are the pKb values of aniline. तर तुम्हाला pKb व्हॅल्यूज नोट केले. pKb aniline दिली n methyl aniline n, डाय लार्जर दॅन ऑर स्मॉलर दॅन दोज ऑफ अमोनिया अँड CH3. यांची ऑर्डर काय असू शकेल? pKb ची व्हॅल्यू आणि विच वन ऑफ द टू aniline और मिथिल इज अ स्ट्रॉंगर बेस. या दोघांपैकी स्ट्रॉंगर बेस कोण आहे आउट ऑफ दिस aniline अँड CH3NH2? Arrange the following amines in decreasing order of their basic strength. Decreasing order of their basic strength.
NH3 CH3 NH2 CH3 twice NH C6H5 NH2. Do tertiary amines have hydrogen bonded to nitrogen? Tertiary amines have hydrogen bonded to nitrogen. No, there is no hydrogen attached to nitrogen in tertiary amines. Arrange the increasing order of basic strength with respect to pK or pKb values of ortho, meta and para nitroaniline. ऑर्थो मेटा पॅरा नायट्रोएनलिन आहे त्यांची ऑर्डर नोट करायची इंक्रीजिंग. नेम द टाइप ऑफ अमाइन्स प्रेझेंट. यांच्यामध्ये टाइप ऑफ अमाइन्स कोणता प्रेझेंट आहे? ऍसिटिल कोलिन नाव याचं. ऑकर्स इन नर्वस सिस्टीम अँड फंक्शन ॲज अ न्यूरोट्रान्समीटर. तर हा टाइप ऑफ अमाइन कोणता आहे? तर दिस इज नोन एज अ क्वाटर्नरी अमोनियम सॉल्ट. तर हा क्वाटर्नरी अमोनियम सॉल्ट आहे. व्हॉट टाइप ऑफ अमाइन्स आर प्रेझेंट इन कॅटॅनिक डिटर्जंट्स. तर कोणत्या टाईपचे अमाइन्स हे कॅटॅनिक डिटर्जंटमध्ये असतात? तर कॅटॅनिक डिटर्जंटमध्ये असतात क्वाटर्नरी अमोनियम सॉल्ट. क्वाटर्नरी अमोनियम सॉल्ट आर प्रेझेंट इन कॅटॅनिक डिटर्जंट. तर दीज आर द क्वेश्चन्स. ते एवढे सर्व क्वेश्चन्स आहे. हे सर्व अमाइन्स रिलेटेड क्वेश्चन्स आहे. तर प्लीज अमाइन्सचे सर्व क्वेश्चन सॉल्व करा. विल गेट द मॅक्झिमम स्कोर इन द अमाइन सेक्शन. ओके. तर अतिशय महत्त्वाचे क्वेश्चन्स आहे. हे सर्व नोट करून घ्या आपण. सॉल्व करा ऑल क्वेश्चन्स. नेक्स्ट आहे याच्यानंतर डायझोनियम सॉल्ट. तर ॲक्च्युली डायझोनियम सॉल्ट हा अतिशय छोटा पार्ट आहे अमाइन्समध्ये. डायझोनियम आयन, डायझोनियम सॉल्ट. ठीक आहे. त्याचे काही क्वेश्चन्स घेऊ आपण इथे. त्यामध्ये व्हॉट इज द ॲक्शन ऑफ बेन्झीन डायझोनियम क्लोराइड ऑन. तर बेन्झीन डायझोनियम क्लोराइड ऑन फिनॉल इन अल्कलाइन मीडियम. तर बेन्झीन डायझोनियम क्लोराइड फिनॉल इन अल्कलाइन मीडियम. तर इथे तुम्हाला ऑरेंज डाय तयार होणार आहे. ऑरेंज आणि ॲनलिन घेतलं तर येलो डाय तयार होते. ऑरेंज डाय आणि येलो डाय. आयडेंटिफाय द ए अँड बी अँड रिराइट द रिॲक्शन. ए आणि बी नोट करायचे. पुन्हा रिॲक्शन नोट करायची. NaNO2 प्लस HBr दिलाय. ठीक आहे. NH2 डायझोनियम प्लस HBr 273 क्युप्रस ब्रोमाइड दिलाय Cu2 Br2. ओके. देन त्यानंतर दुसरी एक रिॲक्शन दिली Ag2O वॉटर आहे. हिटिंग A गिव्स B टर्शरी अमाइन्स आहे. व्हॉट इज द ॲक्शन ऑफ बेन्झीन डायझोनियम क्लोराइड ऑन इथेनॉल. बेन्झीन डायझोनियम क्लोराइड ऑन इथेनॉल. क्वेश्चन 2018चा 1 मार्क्सचा आहे. जस्ट राईट द रिॲक्शन ओनली. कन्वर्ट बेन्झीन डायझोनियम हॅलाइड इनटू अरिल आयोडाइड. बेन्झीन डायझोनियम हॅलाइडचं कन्व्हर्जन अरिल हॅलाइडमध्ये करायचं. 1 मार्क्सचा क्वेश्चन आहे. Write the chemical reaction for the action of aniline on benzene diazonium chloride. Aniline on benzene diazonium chloride in alkaline medium. Same reaction आहे. येलो डाय तयार होणार आहे. येलो डाय. फॉर्मेशन ऑफ येलो डाय. ॲझो कपलिंग रिॲक्शन्स. ठीक आहे. तर दीज आर द क्वेश्चन्स फ्रॉम प्रिव्हियस बोर्ड क्वेश्चन्स. तर हे दॅट्स द प्रिव्हियस बोर्ड क्वेश्चनचे. याच्यावर काय मल्टिपल चॉईस विचारले गेले नाही अजूनपर्यंत. त्याच्यानंतर हे काही क्वेश्चन्स आहे. तर हा क्वेश्चन बँकमधला क्वेश्चन. द रिॲक्शन विथ द डायझोनियम सॉल्ट इज यूज. डायझोनियम सॉल्टमध्ये कोणते? दॅट्स अ सँडमेअर रिॲक्शन. तर दीज आर द सँडमेअर रिॲक्शन. इन सँडमेअर रिॲक्शन डायझोनियम सॉल्ट इज यूज. ठीक आहे. तर हे काही क्वेश्चन्स आहे. अजून काही क्वेश्चन देतो यासाठी. तर चूज द मोस्ट करेक्ट आन्सर्स. तर दॅट्स द मोस्ट करेक्ट ऑप्शन MCQ लेवलचे क्वेश्चन आहे. आयडेंटिफाय बी इन द फॉलोइंग रिॲक्शन सिक्वेन्स. तर बी कोण असेल? तर ही मेंडिस रिडक्शन आहे. सायनाइड टू अमाइन्स राहणार. अमाइन्स न ते NaNO2 प्लस HCl टू गिव्ह द बी. बी इज द अल्कोहोल. डायल्यूट HCl ना. डायझोनियम सॉल्ट आहे. CH3 CH2 N2 प्लस Cl मायनस. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन. विच ऑफ द फॉलोइंग कंपाऊंड कंटेन ॲझो लिंकेज. तर ॲझो लिंकेज कुठे असेल? तर त्याच्या नावातच ॲझो आहे. पहा, दिस इज ॲझो. पॅराहायड्रॉक्सी ॲझोबेन्झीन. पॅराहायड्रॉक्सी ॲझोबेन्झीन. ऑरेंज डाय. दिस इज ऑरेंज डाय. आन्सर द फॉलोइंग. हे क्वेश्चन 1 मार्क 2 मार्कला येऊ शकतं. व्हॉट इज डायझोटायझेशन. डायझोटायझेशन म्हणजे काय? राईट. डायझोटायझेशन रिॲक्शन ऑफ ॲनिलीन. डायझोटायझेशन रिॲक्शन ऑफ ॲनिलीन. राईट अ शॉर्ट नोट ऑन कपलिंग रिॲक्शन.
कपलिंग रिॲक्शन काय असेल? राईट अ शॉर्ट नोट ऑन कपलिंग रिॲक्शन, ॲझो कपलिंग अँड राईट ओके कम्प्लीट द फॉलोइंग रिॲक्शन. आणि कम्प्लीट द फॉलोइंग रिॲक्शन मध्ये डायझोनियम प्लस इथेनॉल अल्कोहोल दिलेलं आहे, रिडक्शन होणार आहे, देन टू फॉर्म द बेन्झीन. ठीक आहे, तर दिज आर द रिॲक्शन्स. तर एवढ्या सर्व क्वेश्चन्स हे रिॲक्शन्स नोट करायला लागतील तुम्हाला. त्यानंतर अजून ठीक आहे, तर हे सर्व ऑरेंज डाय, येलो डाय, ठीक आहे, ह्या नोट्स याच्यात. तर एवढा पार्ट हा अमाइन्स मधला पार्ट आहे. तर दीज आर द क्वेश्चन्स फ्रॉम द अमाइन्स. तर आता मी जेवढे क्वेश्चन्स आपल्याला दिलेत एवढे सर्व अमाइन्समध्ये. अमाइन्समध्ये दोन पार्ट आहे, एक अमाइन्स आणि डायझोनियम. तर मी तुम्हाला दोन्ही पण क्वेश्चन दिले, डायझोनियमचे पण क्वेश्चन दिले. आय थिंक थांबा, हे एक IMP क्वेश्चन राहिले, तर हे घ्या आपण. Write a short note on the question. What is the action of nitrous acid with aniline? Nitrous acid with aniline ची रिॲक्शन काय असेल? आणि ड्रॉ रेझोनन्स स्ट्रक्चर ऑफ अरिल डायझोनियम सॉल्ट. अरिल डायझोनियम सॉल्टचं रेझोनन्स स्ट्रक्चर. यूज ऑफ अरिल डायझोनियम सॉल्ट. अरिल डायझोनियम सॉल्टचं यूज पण माहिती ना, डाईंग मध्ये वापरतात, डाईज मध्ये किंवा कपलिंग रिॲक्शनला, ॲझो कपलिंग. एक्सप्लेन द फॉलोइंग रिॲक्शन विथ द सुटेबल एक्झाम्पल. गॅटरमन रिॲक्शन, सँडमेअर रिॲक्शन. लॉंग क्वेश्चन मध्ये विचारता येऊ शकेल हा क्वेश्चन. ठीक आहे, एवढे क्वेश्चन्स आहे आणि हे तर बोर्डचे क्वेश्चन्स आहे. दिस आर द बोर्ड प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. तर अमाइन्स ह्या चॅप्टरमध्ये दोन पार्ट आहे, एक अमाइन्स आणि डायझोनियम. तर त्याचे दोन्ही पार्टचे मी क्वेश्चन दिलेत आपल्याला. नाव स्टार्ट द नेक्स्ट चॅप्टर इज द बायोमॉलिक्युल्स. तर पुढचा चॅप्टर आहे हा बायोमॉलिक्युल्स. तर ॲक्च्युली बायोमॉलिक्युल्समध्ये कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, एन्झाईम्स आणि न्यूक्लिक ॲसिड्स असे 4 पार्ट आहे. देर आर द 4 पार्ट्स इन द दॅट्स बायोमॉलिक्युल्स. तर बायोमॉलिक्युल्समध्ये 4 पार्ट आहे, एक कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, एन्झाईम्स आणि न्यूक्लिक ॲसिड्स. नाव स्टार्ट द क्वेश्चन्स वन बाय वन फ्रॉम द कार्बोहायड्रेट्स. तर आता आपण जे क्वेश्चन्स पाहतोय तर ते बायोमॉलिक्युल्स मधले क्वेश्चन्स आहे. बायोमॉलिक्यूल चॅप्टर की जो 4 to 6 मार्क्ससाठी वेटेज आहे. तर डिफाईन कार्बोहायड्रेट्स, हा एक क्वेश्चन तुम्हाला एक्झाममध्ये विचारला सो मेनी टाइम्स. डिफाईन कार्बोहायड्रेट्स बायोमॉलिक्युल्स. तर यामध्ये 4 पार्ट आहे, लक्षात द्या. 4 पार्ट कोणते? कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, न्यूक्लिक ॲसिड्स, एन्झाईम्स. डिफाईन कार्बोहायड्रेट्स. डिफाईन कार्बोहायड्रेट्स. तो क्वेश्चन सो मेनी टाइम्स विचारला गेला, हा 1 मार्कला. व्हॉट आर मोनोसॅकराइड्स. मोनोसॅकराइड्स म्हणजे काय? जस्ट डेफिनेशन. डेफिनेशन विचारले मोनोसॅकराइड्स. व्हॉट आर रिड्युसिंग अँड नॉन रिड्युसिंग शुगर. तर रिड्युसिंग अँड नॉन रिड्युसिंग शुगर म्हणजे काय? 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. रिड्युसिंग अँड नॉन रिड्युसिंग शुगर. डेफिनेशन, वन एक्झाम्पल. Unleash the properties of glucose that cannot be explained on the basis of open chain structure of it. Properties of glucose. 3 मार्क्सचा क्वेश्चन आहे. What happened when. पाहता हे क्वेश्चन तर सो मेनी टाइम्स विचारले गेले क्वेश्चन्स आहे, तुम्ही पाहू शकता इथे. तर these are the very important questions. What happened when glucose that's treated with. When glucose react with bromine water. When glucose react with dilute nitric acid, when glucose react with hydrogen cyanide, and when glucose react with hydroxylamine and hot HI. तर ह्याच्या 5 रिॲक्शन आहे, 5 पैकी एक तर विचारतात एक्झाम मध्ये. कारण तुम्ही पाहू शकता इथे सो मेनी एंट्रीज, प्रत्येक वर्षी एंट्रीज झालेली. तर ह्या अतिशय महत्त्वाचे क्वेश्चन्स आहे ह्या चॅप्टरमध्ये. त्यामुळे प्लीज आपण ह्या रिॲक्शन करायच्यात आपल्या चांगल्या. ठीक आहे, तर ह्या नोट करा आपण चांगल्या आणि सॉल्व करा. We'll get the maximum score. This is very very important question. Yes, oxidation reaction, reduction reaction. Write a reaction that indicates the presence of CHO group in glucose. Write the reaction that indicates the presence of CHO group in the glucose. अशी कोणती रिॲक्शन आहे की that's the presence of CHO. ओके, अल्डिहाइड ग्रुप असणार आहे. 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. Draw the simple Fisher projection formula of D plus glucose and D minus fructose. Fisher projection formula नोट करायचं आहे. Fisher projection formula.
2 marks question. Draw ring structure of alpha D plus glucopyranols. 1 mark question. Glucopyranols structure. Just 1 mark. Describe the laboratory method of preparation of glucose. Laboratory method of preparation of laboratory method पाहिजे of glucose. 1 mark ला question है. Explain the preparation of glucose from cane sugar. Explain the preparation of glucose from cane sugar. हा 3 times question विचारला आहे. 17, 18 and 2022. नेक्स्ट क्वेश्चन तर कार्बोहायड्रेटचे अजून क्वेश्चन्स याच्यामध्ये हे क्वेश्चन्स आहे. हाऊ इज ग्लुकोज प्रिपेअर फ्रॉम स्टार्च. हाऊ इज ग्लुकोज प्रिपेअर फ्रॉम स्टार्च. 6. विच क्वेश्चन नंबर 6. क्वेश्चन नंबर 6 का. Write the reaction that indicate the presence of CHO group. अल्डेहाइड ग्रुप पाहिजे ना, तर अल्डेहाइड ग्रुप तुम्ही कोणत्या ग्रुपने डिटेक्ट करू शकता. ब्रोमिन वॉटर टेस्ट ऐकले तुम्ही. ब्रोमिन वॉटर टेस्ट, नायट्रिक ऍसिड टेस्ट. हाऊ इज ग्लुकोज प्रिपेअर फ्रॉम स्टार्च. ग्लुकोज इज प्रिपेअर फ्रॉम स्टार्च. हा क्वेश्चन 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. ग्लुकोज प्रिपेअर फ्रॉम स्टार्च. हाऊ इज ग्लुकोज प्रिपेअर फ्रॉम बाय द कमर्शियल मेथड. कमर्शियल मेथड आहे. हा गेल्या वर्षीचा क्वेश्चन आहे 2 मार्क्ससाठी. दीज आर द क्वेश्चन्स फ्रॉम द दॅट्स 2022. राईट द नंबर ऑफ हायड्रॉक्सी ग्रुप प्रेझेंट इन इट. तर यांच्यामध्ये नंबर ऑफ हायड्रॉक्सी ग्रुप किती असेल. ग्लुकोपायरॅनोज पण ट्रान्स पाहिजे तो. ट्रान्स ग्लुकोपायरॅनोज ट्रान्स. जुलै 2019 1 मार्क्स क्वेश्चन आहे. How the following conversion carried out? Glucose into N-hexane. Glucose into N-hexane. Write the reaction. Just only write the reaction. How the following conversion carried out? Glucose into glucoxime. Glucose to glucoxime. Hydroxylamine. इथे hydroxylamine ची reaction करायला लागेल. How many optical isomers are possible for glucose? ग्लुकोज मध्ये ऑप्टिकल आयसोमर्स किती असतात. तर 2 किती असेल. 2 4 16 ऑप्टिकल आयसोमर. ग्लुकोज 2 4 16 ऑप्टिकल आयसोमर्स. राइट हॉवर्ड प्रोजेक्शन फॉर्म्युला. डी अल्फा डी प्लस ग्लुकोपायरनोज. ड्रॉ करायचा. स्ट्रक्चर ड्रॉइंग साठी इम्पॉर्टंट आहे. तर एवढे क्वेश्चन्स यामध्ये ओके दॅट्स द क्वेश्चन फ्रॉम द कार्बोहायड्रेट्स. याचे काही एमसीक्यूज क्वेश्चन एक देतो मी आपल्याला. एमसीक्यूज एक करा आपण. हा एक क्वेश्चन विचारला गेला एमसीक्यूज ला. प्रिव्हियस बोर्ड आज क्वेश्चन मध्ये एमसीक्यूज मध्ये कार्बोहायड्रेट्स. स्टार्चिओज. स्टार्चिओज इज एन एक्झाम्पल ऑफ. स्टार्चिओज काय. मोनोसॅकराइड. How many moles of acetic anhydride will be required to form glucose pentacetate from 2 mole of glucose? Get it? Acetic anhydride. Maltose is an example of. Maltose क्या है? Maltose is the example of. It is polysaccharide, disaccharide, trisaccharide, monosaccharide. Maltose is the disaccharides. Maltose हा disaccharide. Number of primary, secondary hydroxy group. Ribose मध्ये किती. Ribose is a pentose sugar. Ribose is a pentose sugar. How many primary, secondary hydroxy group is present? Name the reagent which
on reaction with glucose confirm the presence of 5-hydroxy group in the glucose? Hydroxylamine, bromine water, dilute nitric acid, acetic anhydride. Name the reagent which on reaction with glucose confirm the presence of primary alcoholic group in glucose. प्राइमरी अल्कोहलिक ग्रुप को डिटेक्ट करना है. प्राइमरी अल्कोहलिक ग्रुप. Hot HI, bromine water, dilute nitric acid, hydroxylamine. Which one? Lactose on hydrolysis views. Question ह्या वर्षीचा आहे, जुलै 2022 चा क्वेश्चन आहे. लॅक्टोज ऑन हायड्रोलिसिस व्ह्यूज. 1 ग्लुकोज अँड 1 गॅलॅक्टोज. माहिती ना, 1 ग्लुकोज अँड 1 गॅलॅक्टोज. तर दीज आर द क्वेश्चन्स. तर एवढे सर्व क्वेश्चन्स आहे, हे सर्व एमसीक्यूज लेवलचे क्वेश्चन्स आहे. काही थेरॉटिकल क्वेश्चन्स आहेत ते एक तुम्हाला करायचे. मी काय अजून इम्पॉर्टंट क्वेश्चन एक देतो, ते एक सॉल्व्ह करा आपण. येस, विल गेट द मॅक्झिमम स्कोर. या हे जे क्वेश्चन्स आहे हे सर्व क्वेश्चन सॉल्व्ह करा. यांच्यापेक्षा वेगळे क्वेश्चन येत नाहीत एक्झामला, सेम पॅटर्नचे क्वेश्चन येतात. तर त्यामध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चन्समध्ये इथे आन्सर्स नोट करून दिलेत मी आपल्याला. ग्लुकोज ऑन ऑक्सिडेशन विथ डायल्यूट नायट्रिक ऍसिड यूज. ग्लुकोज ऑन ऑक्सिडेशन विथ डायल्यूट नायट्रिक ऍसिड, सॅकॅरिक ऍसिड. आपण आन्सर चेक करा, क्रॉस चेक करा. तुमच्याकडे टेक्स्टबुक आहे, सर्व नोट्स आहे तुमच्याकडे, चेक करा एकदा. द ग्लायकोसायडिक लिंकेज इन माल्टोज इज फॉर्म बिटवीन. तर ग्लायकोसायडिक लिंकेज माल्टोज मध्ये कोणते? व्हॉट टाइप ऑफ ग्लायकोसायडिक लिंकेज? हा क्वेश्चन IMP करा प्लीज, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन मध्ये, राईट द नेम ऑफ पॉलिसॅकराइड यूज फॉर कमर्शियल प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज. राईट द नेम ऑफ दॅट्स अ पॉलिसॅकराइड. 1 मार्कचा क्वेश्चन आहे. दिस इज अ क्वेश्चन ओनली फॉर 1 मार्क. ड्रॉ द स्ट्रक्चर ऑफ अल्फा डी ग्लुकोपायरॅनोल्स. अल्फा डी ग्लुकोपायरॅनोलचं स्ट्रक्चर ड्रॉ करायचं. जस्ट ड्रॉइंग, जस्ट ओनली ड्रॉ इट. 1 मार्क साठी ड्रॉइंग. Write the name of unit 2 with the glucose unit is linked to form sucrose. Name the unit linkage. त्या लिंकेजचं नाव काय असणार आहे? अल्फा, बीटा, 1412. What type of linkage? Write the number of chiral carbon atom present in fructose. तर number of chiral carbon किती असतात? 3 असतात. 3. Write the number of chiral carbon atom present in fructose. So in fructose there is a 3 chiral carbon atom present. पण ड्रॉ द स्ट्रक्चर. ड्रॉइंग साठी 1 मार्क असेल तुम्हाला. डायरेक्ट आन्सर नोट न करता तुम्ही ते लिहू शकता, ड्रॉइंग करू शकता. स्ट्रक्चर ड्रॉ करा आणि असिमेट्रिक कार्बन, कायरल कार्बन आयटम दाखवा तिथे स्टार करू. राईट, दॅट्स आन्सर. ओके, दॅट्स अ शॉर्ट आन्सर क्वेश्चन मध्ये. एक्सप्लेन प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज फ्रॉम सुक्रोज. प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज फ्रॉम सुक्रोज 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. राईट केमिकल रिएक्शन फॉर फॉलोइंग कन्वर्जन. तर फॉलोइंग कन्वर्जनला केमिकल रिएक्शन नोट करायची. ग्लुकोज टू ग्लुकोऑक्झिम आणि ग्लुकोज इनटू ग्लुकोनिक ऍसिड. ग्लुकोज टू ग्लुकोऑक्झिम आणि ग्लुकोज इनटू ग्लुकोनिक ऍसिड. रिएक्शन नोट करायची. 1 मार्कला रिएक्शन आहे. क्लासिफाय द फॉलोइंग कार्बोहायड्रेट्स इनटू मोनोसॅकराइड, डायसॅकराइड, ऑलिगोसॅकराइड्स. मोनोसॅकराइड, डायसॅकराइड, ऑलिगोसॅकराइड and polysaccharides. Okay, glucose, cellulose, maltose, starchose. Monosaccharide, disaccharide, oligosacharide, polysaccharides. Just classify करायचे तर classify them. Okay, that's a 3 marks question मध्ये. Explain the classification of carbohydrates with examples. Carbohydrate classification with examples. Classification of carbohydrate with example. What is the action of following reagent on glucose?
तो ग्लुकोजची रिॲक्शन काय असेल? ॲसिटिक अनहायड्राइड, हायड्रोक्सिलामाइन, हायड्रोजन आयोडाइड. What is the reaction? What is the action on the glucose? Define carbohydrates. Carbohydrate definition. Draw the Howard projection structure. Howard structure draw करायचे. अल्फा डी मायनस फ्रुक्टोफ्रुक्टोज आणि माल्टोज. आपल्या टेक्स्ट मध्ये ड्रॉइंग आहे, ड्रॉ करून घ्या आपण. एक्सप्लेन डी आणि एल कॉन्फिगरेशन इन शुगर. शुगर मध्ये डी आणि एल कॉन्फिगरेशन ड्रॉ करायचे. एक्सप्लेन करायचे. डी लेफ्ट राईट काय असेल ते. OH ग्रुप राईट असेल तर डी, लेफ्ट असेल तर एल. राईट अ केमिकल रिएक्शन टू कन्वर्ट द ग्लुकोज इंटू ग्लुकोज सायनोहायड्रीन. ग्लुकोज इंटू ग्लुकोज सायनोहायड्रीन. रिएक्शन काय असेल? ड्रॉ द स्ट्रक्चर ऑफ हावर्ड फॉर्म्युला ऑफ सुक्रोज. सुक्रोजचा हावर्ड फॉर्म्युला ड्रॉ करायचा आहे. ड्रॉ द स्ट्रक्चर ऑफ हावर्ड फॉर्म्युला ऑफ सुक्रोज. राईट कमर्शियल मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज. तर कमर्शियल मेथड नोट करायची. कमर्शियल मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज. तर हा एक क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. 4 मार्कच्या क्वेश्चन मध्ये एक क्वेश्चन येऊ शकतात. डिफाईन कार्बोहायड्रेट्स. गिव्ह क्लासिफिकेशन ऑफ कार्बोहायड्रेट्स विथ एक्झाम्पल्स. कार्बोहायड्रेटची डेफिनेशन आणि देन त्यांचे क्लासिफिकेशन्स विथ एक्झाम्पल. मोनोसेक्राइड, ऑलिगोसेक्राइड, पॉलिसेक्राइड्स. What is monosaccharides? Monosaccharideची definition and how glucose is prepared on commercial scale. Draw the structure of pyran. Pyranचं स्ट्रक्चर ड्रॉ करायचं आहे. तर हे क्वेश्चन 4 मार्कला येऊ शकतात. ओके, सब क्वेश्चन कॅटेगरीमध्ये थोडे 1-1, 2-2 मार्कचे. ठीक आहे. तर असे काही क्वेश्चन्स आहे. त्यानंतर अजून काही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स यामध्ये एक देतो मी आपल्याला, ते एक सॉल्व्ह करा आपण. हां, तर हे काही क्वेश्चन्स आहे, हे पण सॉल्व करा. दॅट्स सिलेक्ट द मोस्ट करेक्ट चॉईस. CHO-CH2 इज एन एक्झाम्पल ऑफ अल्डो हेक्झोज का अल्डो केटोज पेंटोज आहे. ओपन चेन फॉर्म्युला ऑफ ग्लुकोज डज नॉट कंटेन्स फॉर्म्युल ग्रुप एनोमेरिक प्रायमरी सेकंडरी. गिव्ह सायंटिफिक आन्सर्स मध्ये हा एक क्वेश्चन घ्या आपण. द डायसेक्राइड सुक्रोज गिव्स निगेटिव्ह टोलरन्स रिजन टेस्ट while disaccharide maltose gives a positive tolerance region test. Why? Hydrolysis of sucrose is called inversion. The hydrolysis of sucrose is called inversion. तो एक explain. Give scientific reason. Scientific reason explain करायचं आहे तुम्हाला. ओके, पीडीएफ नहीं मिलेगा इसका, तो इसका आपको दैट्स ई बुक मिलेगा. हो, ई बुक. ठीक है, हम आपको ई बुक दे सकते हैं इसका, क्योंकि मोस्ट ऑफ टाइम आप सभी ई बुक ही दे रहे हैं ना. Answer the following. Okay, give 2 evidences for presence of formyl group in glucose. 2 evidences presence of formyl group in glucose. Draw NEAT diagram. तर डायग्राम ड्रॉ करायचे तुम्हाला फक्त. Howard formula of glucopyranose and Howard formula of maltose. जस्ट ड्रॉ करू शकता आपण. ड्रॉइंग साठी 1-1 मार्क असेल. तो these are the very important questions. तर हे सर्व क्वेश्चन्स आता आपण जे घेतले ते सर्व कार्बोहायड्रेटचे क्वेश्चन्स आहे. ऑल क्वेश्चन फ्रॉम द कार्बोहायड्रेट्स. नाउ स्टार्ट द नेक्स्ट पार्ट इज द दॅट्स प्रोटीन्स. तर आता पुढचे क्वेश्चन्स हे प्रोटीनचे असेल. प्रोटीन्स. तर नंबर 1 पार्ट कार्बोहायड्रेट, नंबर 2 पार्ट प्रोटीन्स. नाउ स्टार्ट द क्वेश्चन फ्रॉम द प्रोटीन्स. तर हा बायोमॉलिक्यूलचा चॅप्टर आहे. तर त्या चॅप्टरमध्ये 4 पार्ट आहे. कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स, एन्झाइम्स अँड न्यूक्लिक ॲसिड्स. नाउ स्टार्ट द प्रोटीन्स. हाऊ आर प्रोटीन्स क्लासिफाईड ऑन द बेसिस ऑफ मॉलिक्युलर शेप विथ एक्झाम्पल.
क्वेश्चन 2 मार्क्स का क्वेश्चन है. हाउ आर प्रोटीन्स क्लासिफाइड ऑन द बेसिस ऑफ मॉलिक्युलर शेप. ग्लोब्युलर प्रोटीन, फायब्रस प्रोटीन, त्यांचे एक्झाम्पल्स नोट करायचे. व्हॉट आर अमिनो ॲसिड्स. तर अमिनो ॲसिड्स म्हणजे काय, 1 मार्क्सचा क्वेश्चन आहे. व्हॉट आर अमिनो ॲसिड्स. व्हॉट इज पेप्टाइड लिंकेज. पेप्टाइड लिंकेज म्हणजे काय, जस्ट 1 मार्क्सचा क्वेश्चन आहे. हाऊ इज पेप्टाइड लिंकेज फॉर्म. तर पेप्टाइड लिंकेज हाऊ इट इज फॉर्म. तो क्वेश्चन हा 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. ओके, दॅट्स अ 3 टाइम्स क्वेश्चन विचारला गेला. पेप्टाइड लिंकेज. नेक्स्ट क्वेश्चन आहे हाऊ ट्रायपेप्टाइड फॉर्म. हाऊ ट्रायपेप्टाइड इज फॉर्म. क्वेश्चन 2 मार्क्स क्वेश्चन. हा क्वेश्चन लास्ट इयर मध्ये विचारलाय 2022 मध्ये. पहा क्वेश्चन हा 2022 चा आहे. दोन्ही पण क्वेश्चन सेम आहे. दॅट्स अ डिनॅचुरेशन ऑफ प्रोटीन. एक्सप्लेन डिनॅचुरेशन ऑफ प्रोटीन्स and explain formation of the peptide linkage. The formation of peptide linkage in proteins with an example. तो दोन्ही क्वेश्चन IMP क्वेश्चन आहे. तर प्लीज हे क्वेश्चन नोट करून घ्या आपण. डिनॅचुरेशन अँड देन दॅट्स अ पेप्टाइड लिंकेज इन प्रोटीन्स मध्ये. त्यानंतर अजून इम्पॉर्टंट क्वेश्चन्स MCQs क्वेश्चन असणे त्याचे. MCQs प्रोटीन्स मध्ये हा एक क्वेश्चन विचारला गेला आता 2017 चा क्वेश्चन आहे. द सेकंडरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन इज डिटरमाइंड बाय. जुलै 2017 चा क्वेश्चन आहे. सेकंडरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन्स इज डिटरमाइंड बाय. ठीक आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन घ्या आपण. याच्यामध्ये अजून काही क्वेश्चन एक देतो मी आपल्याला इम्पॉर्टंट, ते एक सॉल्व करा आपण. मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स मध्ये द ऑप्टिकली इनएक्टिव्ह अल्फा अमिनो ॲसिड्स अमंग द फॉलोइंग इज. ऑप्टिकली इनएक्टिव्ह पाहिजे. इनएक्टिव्ह ग्लायसिन. ग्लायसिन इज द आन्सर. ऑप्टिकली इनएक्टिव्ह अल्फा अमिनो ॲसिड्स ग्लायसिन. The chemical nature of peptide bonds in protein is. The chemical nature of peptide bond in proteins is. तर त्याच्यामध्ये कोणता पेप्टाइड बॉन्ड असणार आहे. केमिकल नेचर काय असेल त्याचं. सेकंडरी अमाइन. In the process of denaturation there is no change in the structure of following proteins. The primary structure do not change. यस आपको ई बुक मिलेगा. आई थिंक टेलीग्राम पे मिलेगा. ठीक है, टेलीग्राम पे भेजते नेक्स्ट वीक में. टेलीग्राम पे मिलेगा आपको इसका पूरा. लेकिन हर एक चैप्टर का पढ़ाई जारी रखो आप. हर एक चैप्टर एक एक चैप्टर के क्वेश्चन लो, सॉल्व करो. ठीक है, एक चैप्टर करोगे तो भी ओके दैट्स तो तभी तो स्कोर बढ़ेगा आपका. In the process of denaturation, there is no change in the structure of following proteins. That's the primary structure. Very short answer question, 1 mark questions. Write the structure of jitter ion of alanine. Jitter ion of alanine. ड्रॉ करायचं स्ट्रक्चर आहे. याचं स्ट्रक्चर इम्पॉर्टंट आहे ड्रॉइंगसाठी 1 मार्कला. कंप्लीट द फॉलोइंग रिएक्शन. एक रिएक्शन दिलेली, रिएक्शन नोट करायची तुम्हाला. कंप्लीट द फॉलोइंग रिएक्शन. याच्यामध्ये पेप्टाइड बॉन्ड तयार होणार आहे.
शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स मध्ये डिफाईन पेप्टाइड बॉन्ड. पेप्टाइड बॉन्डची डेफिनेशन. राईट टाइप्स ऑफ प्रोटीन्स डिपेंडिंग अपॉन द मॉलिक्युलर शेप. हा क्वेश्चन आलेला एक्झाम मध्ये. डिफाइन द पेप्टाइड बॉन्ड and write the type of peptide, that's a protein depending upon the molecular shape. Globular protein, fibrous protein ते नोट करायचे with examples. Explain denaturation of proteins. तर प्रोटीनचं डिनॅच्युरेशन. क्वेश्चन रिपीट आहे सर्व, कारण मोस्ट ऑफ टाइम हे दॅट्स सेम पॅटर्नचे क्वेश्चन रिपीट होतं एक्झाममध्ये. पण हा पण ग्लोब्युलर फायब्रस प्रोटीन म्हणजे हाच ना मॉलिक्युलर शेप. ठीक आहे, तर दीज आर द व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. Globular protein, fibrous protein with one example. Okay, number 3rd marks साठी question. Define the alpha amino acid definition. Draw structure of deuterion of aniline. Aniline चं deuterion draw करायचं आहे. Alpha amino acid definition. Draw the structure. Deuterion. Explain the primary structure of protein. Primary structure नोट करायचं आहे. Explain the primary structure of proteins. तर हा क्वेश्चन 3 मार्कला येऊ शकतो. दॅट्स 3 मार्क्स क्वेश्चन मध्ये. अजून काही इम्पॉर्टंट क्वेश्चन यामध्ये तुम्ही आपलं ते एक आपण सॉल्व्ह करा. Which of the following does not apply CS2 NH2 COH? MCQ क्वेश्चन आहे. एक इम्पॉर्टंट क्वेश्चन करा आपण. ट्रिप्टोफॅन इज कॉल्ड इसेन्शियल अमिनो ऍसिड बिकॉज. ट्रिप्टोफॅन हा इसेन्शियल अमिनो ऍसिड आहे. वाय? A disulfide link gives the rise to the following structure of protein. तर हा IMP क्वेश्चन करा. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. हा सीईटीला पण विचारणार आहे तुमच्या अपकमिंग सीईटी 2023. प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी, क्वाटर्नरी. Disulfide linkage. Give the scientific reason. Alpha amino acid have the high melting point compared to the corresponding amine carboxylic acid comparable molecular masses. Give the scientific answer. On boiling, egg albumin becomes opaque white because they undergo the denaturation. Na? They undergo the denaturation. So these are the very important questions. त्यानंतर अजून बस एवढे क्वेश्चन्स करा आपण. हे क्वेश्चन्स आहे. राईट द नेम अँड स्कीमॅटिक रिप्रेझेंटेशन ऑफ ऑल पॉसिबल डायपेप्टाइड. स्कीमॅटिक रिप्रेझेंटेशन dipeptides of alanine, glycine, that's a tyrosine. Draw neat diagram. Deuterion, secondary structure of proteins. Just drawing करायचं तुम्हाला. Secondary structure of protein, deuterion. ठीक आहे, ते काही ड्रॉइंगचा स्ट्रक्चरचा पार्ट आहे हवं. दॅट्स अ ड्रॉइंग. प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी. ठीक आहे. ऑल दीज आर क्वेश्चन रिलेटेड टू द प्रोटीन्स. तर प्रोटीनचे एवढे सो मेनी क्वेश्चन्स आहे. तर एवढेच क्वेश्चन करा आपण. येस, याच्या व्यतिरिक्त कोणते क्वेश्चन नसतात. हेच क्वेश्चन असतात मोस्ट ऑफ टाइम एक्झाममध्ये. ओके. क्लासिफिकेशन ऑफ प्रोटीन्स, ग्लोब्युलर, फायब्रस प्रोटीन, डिनॅच्युरेशन. नेक्स्ट आहे एन्झाईम्स. ॲक्च्युली एन्झाईम्स फक्त हेच विचारते तुम्हाला. ड्रॉ नीट डायग्राम फॉर एन्झाईम कॅटॅलिसिस. एन्झाईम कॅटॅलिसिसची डायग्राम विचारते तुम्हाला. एन्झाईमचा क्वेश्चन एकच असेल डायरेक्ट. याच्यावर काही जास्त क्वेश्चन नसणार आहे तुम्हाला. अजून काय असेल? डिफाईन एन्झाईम असेल. डिफाईन एन्झाईम. इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन ऑफ एन्झाईम कॅटॅलिसिस. 2 ॲप्लिकेशन आहे पहा त्याच्यात टेक्स्टमध्ये. हो, दॅट्स इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन. इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन ऑफ एन्झाईम कॅटॅलिसिस. हा क्वेश्चन IMP करा. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. हा येणार आहे तुमच्या या बोर्डला साठी. एन्झाईम आणि इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन ऑफ एन्झाईम कॅटॅलिसिस. हा क्वेश्चन करा आपण चांगला. एन्झाईम म्हणजे काय आणि देन इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन ऑफ एन्झाईम कॅटॅलिसिस. त्याच्यानंतर अजून काय यामध्ये? हां, ते एन्झाईम कॅटॅलिसिसची डायग्राम फक्त ते. आणि नंतर हे तर मी सांगितलं तुम्हाला. माल्टेज, कॅटॅलेज.
ठीक आहे. तर हा एवढाच पार्ट आहे फक्त यामध्ये. एन्झाईम एकदम शॉर्ट आहे, फक्त डेफिनेशन लेवल पुरताच एन्झाईम आहे. डेफिनेशन आणि एक्झाम्पल्स. अंडरस्टूड. तर तुम्ही फक्त एवढे दोनच क्वेश्चन करायचेत. एन्झाईमची डेफिनेशन आणि इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन ऑफ एन्झाईम कॅटलिसिस. बस हे दोनच क्वेश्चन विचारते एन्झाईम बद्दल. नेक्स्ट आहे दॅट्स न्यूक्लिक ॲसिड्स. न्यूक्लिक ॲसिड्स. तर हा जो चॅप्टर, ह्या चॅप्टरमध्ये 4 पार्ट आहे. बायोमॉलिक्यूल्स ह्या चॅप्टरमध्ये जो 4 पार्ट आहे, त्या 4 पार्टमध्ये कार्बोहायड्रेट्स आहे. नंबर 1 कार्बोहायड्रेट्स, नंबर 2 प्रोटीन्स, नंबर 3 एन्झाईम्स आणि नंबर 4 न्यूक्लिक ॲसिड्स. नाव स्टार्ट द न्यूक्लिक ॲसिड्स. तर न्यूक्लिक ॲसिडचे क्वेश्चन कसे असतात? DNA RNA माहिती ना, DNA RNA न्यूक्लिक ॲसिडचे क्वेश्चन्स आहे. तर यामध्ये हा बराचसा पार्ट बायोलॉजीमध्ये पण आहे तुम्हाला. राईट द स्ट्रक्चर ऑफ न्यूक्लिओटाइड अँड न्यूक्लिओसाइड्स. तर तुम्हाला न्यूक्लिओटाइड अँड न्यूक्लिओसाइड्सचं स्ट्रक्चर ड्रॉ करता आलं पाहिजे. क्वेश्चन IMP हा एक. न्यूक्लिओटाइड अँड न्यूक्लिओसाइड स्ट्रक्चर ड्रॉइंग आलं पाहिजे. लक्षात द्या, स्ट्रक्चर ड्रॉ करता तुम्हाला आलं पाहिजे. टेक्स्टमध्ये चेक करा. व्हॉट आर द न्यूक्लिक ॲसिड? न्यूक्लिक ॲसिड डेफिनेशन 1 मार्कला. ड्रॉ द स्ट्रक्चर ऑफ ॲडेनिन. ॲडेनिनचं स्ट्रक्चर ड्रॉ करायचं आहे 1 मार्कसाठी. ड्रॉ द स्ट्रक्चर ऑफ थायमिन. थायमिनचं स्ट्रक्चर ड्रॉ करायचं 1 मार्कला. हे असे लहान लहान क्वेश्चन्स आहे, हे विचारले गेले क्वेश्चन्स आहे. सप्टेंबर 2021ला क्वेश्चन विचारला गेलाय 1 मार्कला. राईट द नेम ऑफ शुगर प्रेझेंट इन RNA. RNA मध्ये कोणती शुगर असते? RNA मध्ये माहिती ना, रायबोज, डी रायबोज, DNA RNA. नेम द शुगर प्रेझेंट इन RNA. 1 मार्कचा क्वेश्चन आहे. व्हॉट इज न्यूक्लिओटाइड? न्यूक्लिओटाइड म्हणजे काय? 1 मार्क. स्ट्रक्चर ड्रॉइंग करायला लागेल तुम्हाला. ठीक आहे. तर हे सर्व क्वेश्चन्स विचारले गेलेत प्रिव्हियस इयर बोर्डमध्ये. त्याच्यानंतर ओके, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्समध्ये हा क्वेश्चन आहे. विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट प्रेझेंट इन DNA? विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट प्रेझेंट इन DNA. तर DNA मध्ये कोणता ग्रुप प्रेझेंट नसतो? नॉट प्रेझेंट इन DNA. ॲडेनिन, गॉनिन, थायमिन अँड युरॅसिल. ओके, तर दीज आर द मल्टिपल चॉईस क्वेश्चन. हा एकच विचारला गेला आतापर्यंत, पण हा सेम पॅटर्नचा क्वेश्चन रिपीट होतोय. ठीक आहे. तर एवढे सर्व क्वेश्चन्स आहे. तर हे सर्व क्वेश्चन सॉल्व्ह करा. काही अजून एक इम्पॉर्टंट क्वेश्चन देतो मी आपल्याला, ते पण सॉल्व्ह करा. हां, त्याच्यामध्ये द शुगर कंपोनंट ऑफ न्यूक्लिओटाइड युनिट इन RNA. तर न्यूक्लिओटाइड युनिट ऑफ RNA मध्ये कोणती? डी रायबोज. तर दिस इज द डी रायबोज. DNA RNA न्यूक्लिओटाइड कंपोनंट. डी ऑक्सीरायबोज, डी रायबोज. In which of the following structure of DNA carries the genetic information of the organism? In which of the following structure of DNA carries genetic information of the organism? Sorry, the primary structure of DNA. Primary structure of DNA. तर हा एक क्वेश्चन IMP करा प्लीज. आता हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. Very short answer question. Write the name of the base present in DNA but not found in RNA. Name the base present in DNA. Write the name of the base present in DNA but not found in the RNA. Sugar present in DNA is. तर शुगर कोणती? 1 मार्कला ना. शुगर प्रेझेंट इन DNA is. What is the sugar? Sugar present in DNA is. शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स मध्ये डिफाइन द फॉलोइंग टर्म. न्यूक्लिओटाइड, न्यूक्लिओसाइड्स. 2 मार्कचे क्वेश्चन विचारते मी. न्यूक्लिओटाइड म्हणजे काय? न्यूक्लिओसाइड्स म्हणजे काय? स्ट्रक्चर ड्रॉइंगसाठी असेल. अँड ड्रॉ द स्ट्रक्चर. 2-deoxyरायबोज आणि सायटोसिन. ते स्ट्रक्चर एक ड्रॉ करता आले पाहिजे तुम्हाला. ड्रॉ द स्ट्रक्चर. डिफाइन द फॉलोइंग टर्म. 2 मार्कच्या क्वेश्चन मध्ये असतील न्यूक्लिओटाइड, न्यूक्लिओसाइड्स. न्यूक्लिओटाइड, न्यूक्लिओसाइड्स.
and draw the structure 2-deoxy D-ribose आणि सायटोसिन. ओके, तर एवढे क्वेश्चन्स तुम्ही करू शकता यामध्ये. त्यानंतर अजून यामध्ये IMP क्वेश्चन्स म्हणजे हे क्वेश्चन्स आहे. हा, हे क्वेश्चन करा आपण. RNA has AU base pair का PS backbone double helix CG base pairing. RNA मध्ये काय असतं? What type of RNA? Give scientific reason. On complete hydrolysis, DNA gives equimolar quantities of adenine and thymine. Give complete. Okay, that's okay. Give the scientific answer. On complete hydrolysis of DNA gives equimolar quantities of adenine and thymine. हा क्वेश्चन असा पण विचारते ना, DNA ऑन हायड्रोलिसिस गिव्स ॲडेनिन थायमिन, तर इक्वल रेशो मिळतो का? दॅट्स अनइक्वल रेशो. ठीक आहे, तर हा एक एकदम शॉर्ट क्वेश्चन आहे. त्यानंतर अजून एक, हां, हे क्वेश्चन एक असेल. आन्सर द फॉलोइंग. Some of the following statement apply to the DNA only and some to the RNA. DNA, okay, that's the sum of the statement apply to DNA only and some RNA and some to both. Label them accordingly. The polynucleotide is double stranded. Double stranded असेल तर तो DNA असतो, माहिती ना, DNA double stranded असतो. The polynucleotide contain uracil. तर uracil मध्ये कोण आहे? And the polynucleotide contain guanine कोण आहे? And the polynucleotide contain D-ribose. D-ribose म्हणजे DNA ना, D-ribose, deoxyribose. मग तो DNA का RNA का दोघांमध्ये पण आहे? अंडरस्टूड. तर हे नोट करायचं तुम्हाला, DNA RNA का बोथ. राईट द सिक्वेन्स ऑफ कॉम्प्लिमेंटरी स्टँड फॉर द फॉलोइंग. तर यांचा कॉम्प्लिमेंटरी स्टँड नोट करायचा आहे. राईट द सिक्वेन्स ऑफ कॉम्प्लिमेंटरी स्टँड ऑफ द फॉलोइंग. DNA, तर हा 5 प्राईम आहे, त्याचा नोट करायचा आहे 3 प्राईम. पुढे हा 3 प्राईम आहे, तर इकडे काय नोट करायचं आहे? 5 प्राईम. 5 प्राईम. त्याच्यानंतर हा G, तर Gच्या तिथे काय नोट करायचे? GC, नंतर C, TA, A, AT, T आणि GC. कॉम्प्लिमेंटरी स्टँड लिहायचा. ATCG लिंकेज करायचे फक्त. ATCG, जिथे A असेल तिथे T नोट करायचं, जिथे T असेल तिथे A, जिथे G असेल तिथे G, जिथे G असेल तिथे C. ATCG लिंकेज. 5 प्राईम टू 3 प्राईम, तर इथे 5 प्राईम आहे ना, तर इकडे नोट करायचे 3 प्राईम आणि इकडे 3 प्राईम आहे, इथे नोट करायचे 5 प्राईम. आता इथे C आहे, Cच्या तिथे जायचं G, C, A, T, A, T, परत CG, तुम्ही नोट करू शकता. ठीक आहे. ATCG लिंकेज करायचे. ATCG कॉम्प्लिमेंटरी स्टँड बायोलॉजीमध्ये आहे पहा तुम्हाला सर्व. ड्रॉ द नीट डायग्राम फॉर द फॉलोइंग. तर नीट डायग्राम ड्रॉ करायचे तुम्हाला. ड्रॉ द नीट डायग्राम. AMP, DAMP आणि 1 प्युरिन बेस फ्रॉम न्यूक्लिक ॲसिड्स. तर एक प्युरिन बेस न्यूक्लिक ॲसिड पासून ड्रॉइंग करायचं आहे. तर ठीक आहे, तर दीज आर द क्वेश्चन्स. तर एवढे सर्व क्वेश्चन्स आहे, तर प्लीज नोट करून घ्या आपण सर्व क्वेश्चन्स. ओके, अंडरस्टूड एव्हरीवन? And then these are the questions.
Okay, these are the very important questions. Please note down these all questions and solve the questions one by one. We'll get the maximum score in your upcoming board examination. तर प्लीज हे सर्व क्वेश्चन नोट करून घ्या. हे सर्व इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे. तर लास्ट टाइम सर्व विचारले क्वेश्चन्स पाहिजे मी सर्व इन्क्लूड केले. दॅट्स अप टू डेट राईट नाव. दॅट्स 2022 ॲज वेल ॲज 2020. लास्ट प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स यामध्ये इन्क्लूड केलेत. ते सर्व क्वेश्चन सॉल्व करा आपण. विल गेट द मॅक्झिमम स्कोर. Okay, all these questions are the important. Is there any doubt? Okay, solve the question one by one. Then according to your textbook, तर तुमच्या टेक्स्टबुकमध्ये चेक करा. टेक्स्टबुकमध्ये सर्व क्वेश्चनचे आन्सर्स पण आहे. तर तुम्ही एक एक क्वेश्चन सॉल्व करा, आन्सर प्रिपेअर करा, त्यांचे प्रिपरेशन रिव्हिजन करा चांगलं. ओके. Any doubt? Okay, thank you for joining us.